आरएसएस आणि राहुल गांधी यांच्या संदर्भातली एक महत्वाची बातमी येते. काय बातमी आहे पाहूयात आपण. आरएसएस राहुल गांधींना निमंत्रण पाठवणार का? 17 ते 19 सप्टेंबरला आरएसएसचा कार्यक्रम आहे. राहुल गांधींसह सीताराम येचुरींनाही या कार्यक्रमासाठी बोलवलं जाणार का याबाबत चर्चा सुरू आहे. राहुल गांधी आरएसएसचं निमंत्रण स्वीकारतील का हा सुद्धा एक प्रश्न आहे. आरएसएसचा कार्यक्रम आहे 17 सप्टेंबर आणि त्यावेळेला सीताराम येचुरी आणि राहुल गांधी यांना निमंत्रण पाठवलं जाणार का अशी चर्चा सुरू झाली. आणि जर निमंत्रण पाठवलं तर राहुल गांधी हे निमंत्रण स्वीकारणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल गांधी आरएसएसचं निमंत्रण स्वीकारतील का आणि जर निमंत्रण स्वीकारलं तर त्यानंतर काय चर्चा होतील, राहुल गांधी व्यासपीठावरून काय बोलतील, या सगळ्या संदर्भात आता चर्चा सुरू झाल्या आहेत. 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान आरएसएसचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि सीताराम येचुरी यांना निमंत्रण पाठवणार का अशी चर्चा सुरू झाली. आणि जर निमंत्रण पाठवलं तर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी निमंत्रण स्वीकारतील का या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. आरएसएसचा कार्यक्रम आहे 17, 18 आणि 19 सप्टेंबरला आणि या कार्यक्रमासाठी आरएसएसकडून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांना निमंत्रण पाठवलं जाण्याची शक्यता आहे. आणि जर हे निमंत्रण पाठवलं तर राहुल गांधी हे निमंत्रण स्वीकारतील का या संदर्भात सुद्धा चर्चांना उधाण आलंय. सतरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान हा कार्यक्रम होतोय आरएसएसचा आणि या कार्यक्रमासाठी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांना आरएसएसकडून निमंत्रण पाठवलं जाण्याची शक्यता आहे. आणि जर निमंत्रण पाठवलं गेलं तर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे निमंत्रण स्वीकारतील का आणि जर निमंत्रण स्वीकारलं तर राहुल गांधी या कार्यक्रमाला गेल्यानंतर नेमकं काय बोलतील याबाबत सुद्धा आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्याशिवाय सीताराम येचुरी यांना सुद्धा आरएसएसकडून या कार्यक्रमासाठी निमंत्रण पाठवलं जाण्याची शक्यता आहे. मात्र सगळ्यांचं लक्ष असेल ते काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडे. त्यांना जर निमंत्रण पाठवलं तर ते हे निमंत्रण स्वीकारतील का, जर स्वीकारलं तर ते या कार्यक्रमाला जातील का याबाबत चर्चा आहे.